हॅलो फ्रेंड्स, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण कुरकुरीत चकली 1 किलो मैदा या प्रमाणामध्ये आपण अगदी कुरकुरीत अशी चकली बघणार आहोत। तर खूप छान अशी कुरकुरीत अगदी महिनाभर टिकणारी आज मी तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करत आहे। त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा। तर चला तर मग तर आपण चकलीचा आवाज बघूया। आपण तुम्हाला दाखवते। तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत चकली झालेली आहे। तर आता आपण लागणारं साहित्य बघणार आहोत। त्यासाठी मी इथे कॉटनचा असा रुमाल घेतलेला आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये ठेवून घेतला आहे। तर आता आपण 1 किलो मैद्याच्या चकल्या बनवणार आहोत। अगदी परफेक्ट प्रमाणासहित काय काय साहित्य लागतं हे अगदी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता। तर आता हा मैदा मी चाळून घेतलेला आहे। 1 किलो मैदा आहे, तो आपल्याला व्यवस्थित प्लेटने असं दाबून डब्यामध्ये व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे। तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर तुम्ही मोठ्या कुकरमध्येही 1 किलो मैदा अगदी सहज बसतो। हा सुद्धा माझ्याकडे 5 लिटरचा कुकर आहे, त्यामध्ये हा व्यवस्थित असं मी बसून घेते आहे। तर कुकरमध्ये आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहेत। तर हे पीठ व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचे कॉटनच्या रुमालामध्ये आणि अशा पद्धतीने मी पूर्णपणे टॅप करून रुमालामध्ये व्यवस्थित असं मैदा ठेवून घेतलेला आहे आणि आता तो आपण व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे। तर कुठेही आतमध्ये असं पाणी जाता कामा नये, पाणी जाऊ द्यायचं नाही आपल्याला। कुकरमध्ये शिट्ट्या घेताना काही वेळेला पाणी वरती येतं, पाणी जातं, फडका ओला होतो, पीठ ओलं होतं। त्यामुळे व्यवस्थित असं सगळीकडनं बांधून घ्यायचं आहे। टॅप करायचं आहे असं 3 ते 4 वेळा। कुठेही असा कोपरा असा मोकळा ठेवायचा नाही आहे फडक्याचा आणि आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने मी पूर्ण रुमालाला गाठ बांधून घेते आहे। रुमाल थोडासा छोटा पडतोय, त्यामुळे आता मी इथे गाठ बांधून घेतलेली आहे। 1 किलो मैदा अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि खूप टेस्टी अशी कुरकुरीत चकली होते। अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेला आहे। तर आता मी रुमालामध्ये व्यवस्थित बांधून घेतलेला आहे मैदा। हा पूर्ण 1 किलो आहे। तसेच तिथे मी 250 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे। वजनी प्रमाणामध्ये पाव किलो 250 ग्रॅम या प्रमाणामध्ये मी मूग डाळ घेतलेली आहे। त्याला आपण पाणी घालायचं आहे जास्त, जसं वरण बनवतो आपण त्यासाठी आपण डाळ लावतो कुकरला, अगदी तशाच पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे। त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे। डाळीचा डबा आपल्याला कधी पण खाली ठेवायचा आहे, कारण पाणी आपल्याला वरती रुमालामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे। तर आता इथे मी जाळीमध्ये ठेवून घेते कुकरचे डबे आणि व्यवस्थित कुकरमध्ये सेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून डबा वाकडा वगैरे झाला नाही पाहिजे, पाणी फडक्यावर किंवा रुमालावर गेलं नाही पाहिजे। पाणी आतमध्ये गेलं तर पीठ ओलं होण्याची शक्यता असते आणि जास्तीचा आपल्याला त्रास होतो। त्यामुळे आता इथे मी कुकरमध्ये व्यवस्थित असं सेट करून घेतलं आहे। कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला 7 ते 8 5 ते 6 7 ते 8 अशा या प्रमाणामध्ये शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या। तर अगदी काही वेळेला कुकरचं कसं पटपट शिट्ट्या वगैरे होतात, त्यामुळे तुम्ही 6 ते 7 घेऊ शकता किंवा 7 ते 8पर्यंत शिट्ट्या घेऊ शकता। व्यवस्थित आपल्याला कुकर ठेवून घ्यायचा आहे, शिट्ट्या घ्यायच्यात। शिट्ट्या झाल्यानंतर 5 ते 6 किंवा 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्यात। त्या शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि अगदीच थंड नाही, थोडासा वाफ जाऊन द्यायची। थोडा नॉर्मल झाल्यानंतर एक 10-12 मिनटं ठेवायचं आहे। थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून आपल्याला आता हे मी वाफ जाऊन दिली आणि डबे आता मी रुमालाने धरून बाहेर काढून घेतले। तर तुम्ही बघू शकताय वाफ अजून निघते आहे। आता हे डबे आपल्याला काढून घ्यायचेत आणि त्यातला तो फडका सोडून त्यातलं पीठ आपल्याला जो गोळा बनतो तो काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये। तर मूग डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। मी 7 ते 8 शिट्ट्या घेतल्या, मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे। ह्या डाळीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे। चकली कुरकुरीत होते, कुठेही बिघडणार नाही, तेल शोषणार नाही किंवा तेल पिणार नाही। अगदी परफेक्ट व्हिडिओमध्ये दाखवले, अगदी तशीच बनवायची आहे तुम्हाला करायची असेल तर। आता ही मी डाळ थोडी मिक्स करून घेते चमच्याने, थोडी घोटून घ्यायची आपल्याला
आता मी इथे फडका सोडून, गरम गरमच आहे त्यामुळे सहन होईल अशा पद्धतीने आपल्याला फडका सोडून घ्यायचा आहे. आता मी एका ताटामध्ये तो गोळा काढून घेतेय. आणि आपल्याला तो जो गोळा आहे पिठाचा तो फोडून पुन्हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय फडक्यामध्ये पाणी वगैरे कुठेही घुसलेलं नाही आहे, परंतु जे फडक्याला रुमालाला थोडंसं पीठ चिकटलं जातं ते वरच्यावर काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग तुम्ही धुवून टाकायचं आहे. तर आता मी इथे गोळा जो खूप कडक झालेला असतोय तो गरम गरमच आता फोडून घेते आहे. खलबत्त्याच्या दांड्याने किंवा तुम्ही वरवंट्याने असं फोडून आपल्याला पुन्हा चाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचं आहे. कुरकुरीत चकली खायची म्हटली तर खूप सारी प्रोसेस असते. स्टेप बाय स्टेप तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बनवली तर अगदी कुरकुरीत होते, कुठेही तुमची चकली बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे आता इथे गोळे झालेले होते ते फोडून घेतले. आता आपण थोडं थोडं करून पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि राहिलेलं जे आहे ते तुम्ही मिक्सरला फिरवून सुद्धा चाळून घेऊ शकता. इथे मी दुसरं ताट घेतलंय, चाळणी घेतली. चाळणीमध्ये जेवढं पीठ फोडलेलं होतं ते मी आता व्यवस्थित असं चाळून घेते थोडं थोडं करून. कुठलाही पदार्थ आपण अगदी मनापासून बनवला तर तो चविष्ट रुचकरच बनतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आहे. तर आता इथे मी सगळ्या गोळ्या फोडून घेतल्यात पिठाच्या, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. आणि असं करून मी सगळं पीठ चाळून घेणार आहे. त्यानंतर जे थोड्या गोळ्या राहिलेल्या आहे शेवटला त्या मिक्सर जारमध्ये मी फिरवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि अगदी लहानांपासून मोठ्याल्यांपर्यंत आवडती कुरकुरीत चकली अशी स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे ज्या गोळ्या राहिलेल्या आहेत ना, ह्या सर्वात शेवटी आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. आता हे सगळं मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण ही मूग डाळ आहे, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालून, खूप घट्ट असेल तर मिक्स करून घ्यायचं चमच्याने. आणि यामध्ये आता आपण लागणारं साहित्य बघूया. तर यामध्ये मी 3 ते 4 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 1 ते 2 चमचे ओवा घेतला हातावर, तो क्रश करून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. लागणारं साहित्य बघा, तीळ घ्यायचेत आपल्याला, पांढरे तीळ, ओवा लागणार आहे. कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे मी, चकली मसाला इथे मी यूज केलेला नाही आहे. आपल्या घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला अगदी कुरकुरीत चकली दाखवत आहे. तसेच चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर लाल तिखट, हळद एवढं सगळं साहित्य टाकून आपण पीठ भिजवणार आहोत. तर आता इथे मी लाल तिखट टाकत आहे. लाल तिखटचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता इथे मी लाल तिखट टाकून घेते आहे. त्यानंतर हळद पावडर टाकायची कलरसाठी. तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. काहींना तिखट आवडते किंवा काहींना थोडी लाईट आवडते, त्यामुळे तुम्ही असे कमी जास्त करू शकता मिरची. तर आता इथे मी हळद वगैरे टाकलं आहे, सगळं मिक्स करून घेते आता टाकल्यानंतर साहित्य. आणि नंतर सर्वात शेवटी आपण जी मूग डाळ आहे शिजवलेली, साईडला डब्यामध्ये तुम्हाला दिसते, ते मी चमच्याने जरा घोटून घेतली आहे थोडं पाणी ॲड करून, आणि आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ही सगळी डाळ अगदी परफेक्ट प्रमाणासहित आहे. कुरकुरीत चकली होण्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही 1 किलो मैद्यासाठी 250 ग्रॅम मूग डाळ म्हणजे पाव किलो या प्रमाणामध्ये घ्यायची आहे. तर आता ही सगळी डाळ मी टाकून घेते. थोडी थोडी टाकायची, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. अगदी स्टेप बाय स्टेप प्रोसेस असे आहे त्याची. आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
तर मी सगळी डाळ आता डब्यातली काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता लागत पाणी वरतून टाकून आपण गोळा बनवून घ्यायचा आहे, की जेणेकरून आपल्याला चकली व्यवस्थित करता येईल. जास्त पातळ पीठ बनवायचं नाही आहे. चकली पातळ झाली तर ती तुटते आणि मग तेलामध्ये विरघळते किंवा तेलामध्ये तुकडे होतात. त्यामुळे थोडासा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. लागत पाणी घ्यायचं. तेवढी डाळ पूर्ण टाकून घेतल्यानंतर थोडंसंच पाणी टाकायचं. तर मी इथे अर्धा ग्लासच पाणी मला लागलेलं आहे डाळ टाकल्यानंतर. तर मी इथे गोळा बनवून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित असं परफेक्ट प्रमाण घेऊन मी गोळा बनवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला इथे चकलीचा सोऱ्या घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो सोऱ्या असेल तो तुम्ही घेऊ शकता, स्टीलचा किंवा मी इथे पितळाचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे चकलीची ताटली लावून घ्यायची आहे सोऱ्यामध्ये. आणि सोऱ्यामध्ये चकलीची ताटली लावून घेतल्यानंतर आता आपण कढईमध्ये दोन्ही साईडला तेल ठेवले. तर चकली ही 1 किलो प्रमाणात आहे. एकटं जर करायला असेल तर वेळ लागतो. चकली तळायची खूप मेन प्रोसेस, इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. चकली तळताना अगदी घाई करायची नाही आहे, नाही तर चकली लूज पडू शकते, आतमध्ये कच्ची राहू शकते. तर मी दोन्हीकडे 2 कढाया ठेवलेल्या आहेत गॅसवर. आता मी एकटीच करायला असल्यामुळे मी इथे 4-4 चकल्या करून घेते आहे आणि लगेच तळून घेते आहे. तर तेल तापून द्यायचं. त्यानंतर तेलामध्ये चकली सोडल्यानंतर गॅस नॉर्मल ठेवायचा आहे. जास्तही स्लो करायचं नाही किंवा जास्तही हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच पलटी मारायची नाही आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते. तर पहिला पण तेल तापलं की नाही बघूयात. तर मी इथे थोडासा पिठाचा अगदी छोटासा कण टाकून बघितला आहे. तेल तापत आलेला आहे. त्यावर आता मी गॅस थोडासा नॉर्मल केला आहे. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर पूर्ण त्याच्यावरचे जे बबल्स आहेत ते थोडेसे नॉर्मल झाल्यानंतर चकली पलटी मारायची आहे. लगेच पलटी मारायची नाही आहे चकली, नाही तर मग तुटू शकते. आणि असं तुम्ही 3-3, 4-4 करून 2 कढाया ठेवल्या. माझ्यासारखे जर एकटी असेल तर 2 कढाया ठेवून तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे तळायलाच वेळ लागतो. चकली अगदी नॉर्मल गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला कढाया ठेवल्यात. छोट्या कढईमध्ये 3 चकल्या, मोठ्या कढईमध्ये 4 चकल्या अशा मी सोडून घेतल्यात. बघा तुम्ही चकलीला कलर खूप छान आला आहे. अगदी काटेरी चकली कुरकुरीत अशी झालेली आहे. सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवते चकली कशा पद्धतीने झालेली आहे. तर अशा पद्धतीने घाई करायची नाही आहे. एकीकडे झाले की लगेच दुसरीकडे टाकून घ्यायच्यात. म्हणजे वेळही वाचतो आणि चकली ही छान अशी कुरकुरीत तळली जाते. त्यामुळे घाई करायची नाही आहे. जर दोघी करायला असाल, तुम्हाला कोणी हेल्पला असेल तर तुम्ही एक कढईमध्ये सुद्धा तळू शकता. आता मी एकटी असल्यामुळे वेळ लागतो, करायला वेळ लागत नाही, परंतु तळायला वेळ लागतो. त्यामुळे मी 4-4, 3-3 चकल्या करून लगेच मी दोन्ही कढयांमध्ये टाकून व्यवस्थित अशा नॉर्मल गॅसवर तळून घेते आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे बघा. तर अशा पद्धतीने आणि चकलीला परफेक्ट कलर आल्यानंतरच आपल्याला काढायचे. तर आता इथे चकल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता 1 किलो प्रमाणामध्ये एवढ्या साऱ्या चकल्या होतात. नक्की ट्राय करून बघा. काही तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही कमेंट थ्रू विचारू शकता. तर अशा पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप प्रोसेस तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्की ट्राय करून बघा. चकलीचा आवाज तुम्हाला दाखवते. अगदी कुरकुरीत असा झाली आहे ना कुरकुरीत. तर नक्की ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय बाय. थँक्यू.